नमस्कार मित्रांनो, हा आहे सुवर्ण कडा सर्जेकोट मालवण. चला तर मालवण एसटी डेपो पासून 4.5 किलोमीटरच्या अंतरावर हा सुवर्ण कडा आहे. इथे तुम्हाला 2 व्हीलरनी कड्यापर्यंत जाता येते, पण 4 व्हीलरनी जर तुम्ही आलात तर कोळम सर्जेकोट जेट्टी रोडवर वरून एक लेफ्ट टर्न आहे. तुम्हाला डावीकडे वळून मोठा रस्ता तिथे संपतो. तिथे तुम्हाला गाडी तिथे पार्क करून मग पुढे कड्यापर्यंत पायी यावे लागते. हा सर्जेकोटचा सुवर्ण कडा एक सुंदर हिडन प्लेस आहे. ह्या कड्याला गोल्डन एज असे पण म्हणतात, कारण सूर्याचे किरणे जेव्हा ह्या कड्याच्या लाल दगडावर पडतात त्यावेळेला सोनेरी रंगाचा होतो. ह्या कड्याच्या दक्षिण दिशेला कोळंब बीच, चिवला बीच व रॉक गार्डन आहे. आणि ह्या कड्याच्या उत्तर दिशेला तोंडवळी तलावशील आणि गड नदीचे संगम दिसते. यंग टुरिस्ट इथे बाईक घेऊन, 2 व्हीलर घेऊन कड्यापर्यंत येतात आणि सनसेटची सुंदर फोटोग्राफी करतात. इथे ड्रोन फोटोग्राफी पण एकदम सुंदर करता येते. ह्या कड्याचे सूर्यास्ताचे दर्शन एकदम सुंदर आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा सुवर्ण कडा सर्जेकोट मालवण? इथे एकदा तुम्ही नक्की या. हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. हां, आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कॉमेंट बॉक्समध्ये तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल पण लिहा. धन्यवाद.